वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे लिव्हर सिरोसिस, कॅन्सर यासारखे गंभीर आजार बरे होतात आणि रुग्ण एक सामान्य आयुष्य जगतात. हे आपण गेले काही भाग पाहिलेला आहे. रुग्णांचे अनुभव, त्यांचे रिपोर्ट्सही आपण पाहतो. आजच्या भागामध्ये आपण कॅन्सरविषयी किंवा ब्लड कॅन्सरविषयी स्पेसिफिकली जाणून घेणार आहोत आणि या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. डॉक्टर, कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. नमस्ते. नमस्कार. आज आपण एक महत्त्वाचा आणि अत्यंत गंभीर आजार जो आहे कॅन्सर या विषयावरती चर्चा करणार आहोत. कॅन्सर म्हटल्यानंतर कुठल्याही अवयवाचा जरी असला तरी भीती जी आहे ती वाटतेच आणि आज आपण ब्लड कॅन्सरविषयी बोलतोय. ब्लड कॅन्सर म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा लोकांच्या डोक्यात किंवा मनात एकच हे असतं की ह्याला कुठेही सर्वायवल नाही आहे, कुठेतरी जाऊन हा एंड जो आहे तो मृत्यूमध्येच होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातनं ही भीती मनामध्ये असते लोकांच्या. तर आज आपण ती भीती थोडीशी दूर करूया. मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कशा प्रकारे करता येतील ते पाहूया. तर सगळ्यात प्रथम मला तेच विचारायचं आहे तुम्हाला, मग आता जर आपण रक्ताचा कॅन्सर किंवा ब्लड कॅन्सर विषयी जाणून घेतोय तर नेमका हा आजार काय आहे, काय सांगाल? ब्लड कॅन्सर हा जो आजार आहे प्रामुख्यानं 2 याच्यामध्ये विभागलेला आहे. एक ॲक्यूट लिकेमिया आणि क्रॉनिक लिकेमिया. आज आपण मला वाटते ॲक्यूट लिकेमियाविषयी बोलतोय. क्रॉनिक लिकेमियाविषयी पण आपण भविष्यामध्ये बोलूच. ॲक्यूट ल्युकेमिया जो आहे हा AML आणि ALL ह्या 2 सब टाईप्स त्याच्यामध्ये आहेत. AML म्हणजे ॲक्यूट मायलोब्लास्टिक ल्युकेमिया आणि ALL म्हणजे ॲक्यूट लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया. असे त्याचे 2 सब टाईप्स आहेत. दोन्ही हे ब्लड कॅन्सरच आहेत. बरं, आज आपण रक्ताच्या कॅन्सरविषयी बोलत असताना मग कॅन्सर म्हटल्यानंतर कुठल्या प्रकारची लक्षणं दिसून येतात या संदर्भात? म्हणजे जर का काही वेग असतील तर मग रक्ताचा कॅन्सर असेल तर त्या अनुषंगाने काही स्पेसिफिक लक्षणं दिसून येतात का? आणि मग रक्ताचा कॅन्सर होण्यामागची नेमकी कारणं काय दिसून येतात? लक्षणं जर आपण म्हटलं तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला लक्षणं वेगच असतात. बऱ्याच वेळेला वजन कमी होणं, सडन, रिपीटेड फिवर म्हणजे ताप येणं, भूक कमी लागणं, अशा प्रकारे लक्षणं दिसून येतात. आणि मग काही वेळेला ॲनिमिया दिसून येतो, म्हणजे शरीर पांढरं पडणं, रक्त खूप कमी झालं तर. आणि एक्स्ट्रीम केसेसमध्ये ब्लिडिंग म्हणजे सडन ब्लिडिंग व्हायला लागतं.
काही केसेसमध्ये अंगावर डाग पडणं, प्लेटलेट कमी झाल्यामुळे अंगावर डाग पडायला लागतात, अशी लक्षणं ब्लड कॅन्सरमध्ये प्रामुख्यानं दिसून येतात. तर मग हे रक्ताचं कॅन्सर होण्याच्या मागची कारणं जी आहेत ती नेमकी काय काय असतात? बऱ्याच वेळेला अनुवंशिक कारणं आहेत. बरं. बऱ्याच वेळेला कारण काय हे पण कळून येत नाही, कारण एखादा रुग्ण असा चांगला असतो, काही त्रास नसतो, आणि एस्पेशली लहान मुलांमध्ये असं दिसून येतं, आणि सडनच एकदम त्याला अचानक तो आजार सडन सिम्पटम दिसायला लागतात, आणि लक्षणं दिसून आल्यानंतर मग डायग्नोसिस होते की त्याला ब्लड कॅन्सर झालेला आहे. म्हणजे ब्लड कॅन्सर झाला आणि सुरुवातीपासून लक्षणं दिसायला लागले, हळूहळू वाढायला लागले, असं काही नाही. आणि ॲक्यूट हा आजार असा आहे की जो सडन अपिअरन्स ज्याचा आहे तो सडन अपिअरन्स आहे. बरं, नक्की. म्हणजे जर का बघितलं तर त्याची लक्षणं जी आहेत ती सुद्धा वेग आहेत. कारणं जसं आपण म्हणतो जसं की स्पेसिफिकली कारणं असतात असं काही नाही. प्रत्येक वेळेला वेगवेगळी इंडिव्हिज्युअलिस्टिक कारणं जी आहेत. काही वेळेला पेन किलरचा इंटेक जो आहे तो पण एक कारणीभूत आहे. काही वेळेला असं दिसून आले की रुग्ण कुठल्या तरी दुसऱ्या लक्षणासाठी पेन किलर खातो, जे दात दुखी आहे, सांधेदुखी आहे, मग त्यानंतर त्याला ब्लड क्रायसिस, ॲक्यूट ब्लड क्रायसिस झालेला म्हणजे ल्युकेमिया झालेला दिसून आलेला आहे. त्यावेळेला अँटीबायोटिकच्या अति वापरानंतर सुद्धा झालेला असं पण दिसून आलेलं आहे. ओके, नक्की. कॅन्सर म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा कुठेतरी एक अनुवंशिकता किंवा हेरिडिटरी सिंड्रोम आहे की काय असं कुठेतरी डोक्यात येतं. तर मग रक्ताच्या कॅन्सरमध्ये सुद्धा अनुवंशिकता, जेनेटिक फॅक्टर्स पण काही प्रमाणामध्ये याला काम करतो. काही रुग्णांमध्ये अनुवंशिकता पण दिसून येते. तर मग रक्ताचा आपल्याला कॅन्सर झालाय हे कळण्यासाठी मग काही आपल्याला टेस्ट करायला लागतात का, किंवा प्राथमिकरित्या आपल्याला पेशंट आल्यानंतर कशा प्रकारे समजून येतं की नेमकं ह्याला कॅन्सर रक्ताचा असू शकतो? मुख्य टेस्ट आहे त्यामध्ये सीबीसी. सीबीसी मध्ये बऱ्याच वेळेला काय दिसतंय की हिमोग्लोबिन हे कमी झाले असते खूप प्रमाणामध्ये, आणि प्लेटलेट्स कमी झालेले असतात, WBC वाढलेले असतात किंवा कमी झालेले असतात, आणि ब्लास्ट सेल आहेत ते ब्लास्ट सेलचं प्रमाण हे मोर दॅन 20%, 20% ब्लास्ट सेल ज्यावेळेला जास्त दिसतील त्यावेळेला त्याला ॲक्यूट ल्युकेमिया असं आपण डायग्नोसिस करू शकतो. ही प्रायमरी टेस्ट आहे. ज्यावेळेला आपल्याला सीबीसी वरून अशी शंका वाटेल की या रुग्णाला ल्युकेमिया असावा, ब्लड कॅन्सर असावा, त्यावेळेला मग त्याची बोन मॅरो टेस्ट केली जाते, आणि बोन मॅरोमध्ये ते कन्फर्म होते की हा ॲक्यूट ल्युकेमिया आहे, म्हणजे आयदर ल्युकेमिया आहे की नाही, असेल तर ॲक्यूट आहे किंवा क्रॉनिक आहे. बरं. आणि साधारण रक्ताचा कॅन्सर जर का बघितला तर त्याचं प्रमाण लहान मुलांमध्ये थोडं जास्त असं काही दिसून येतं का, आणि मग त्याच्या मागची काही कारणं वेगळी असतात? हा जो आहे ALL आणि AML हा लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. त्याचं एक्झॅक्ट कारण आतापर्यंत कुणाला कळालेलं नाही, पण मला असं वाटतं की पेन किलरचा इंटेक जो आहे आणि अँटीबायोटिकचा अतिरिक्त वापर हा यामागं कारण असावा, कारण हल्ली गेल्या 20-25 वर्षामध्ये याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आलेलं आहे, आणि शहरी भागांमध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो असं मला वाटतंय. माझ्याकडे जे आतापर्यंत रुग्ण आले त्यातले मेजॉरिटी रुग्ण हे शहरी भागांमधले आहेत, कारण मला असं वाटतं की हा शहरी भागांमध्ये जास्त असावा, त्या मानाने ग्रामीण भागामध्ये कमी असावा. ओके. म्हणजे आपण जसं बघितलं तसं की रक्ताचा कॅन्सर जो आहे तो स्पेसिफिकली जसं आपण म्हणतो तसं की लहान मुलांमध्ये ह्याचं प्रमाण थोडंसं जास्त आढळून येतं, तर त्या अनुषंगाने मग त्याचे ट्रीटमेंटसुद्धा वेगवेगळे असू शकतात. म्हणजे आपण प्रचलित उपचार पद्धती आहेत त्याही जाणून घेऊया, परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या ट्रीटमेंट ज्या आहेत त्याही वेगळ्या असू शकतात. त्याचबरोबर आपल्याकडे काही रुग्णसुद्धा आहेत जे आपण ट्रीट केलेले आहेत, तर त्या अनुषंगाने आपण ही चर्चा पुढे सुरू ठेवूया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा: कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी.
ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण रक्ताचा कॅन्सर या विषयावरती बोलतोय आणि असाच रक्ताचा कॅन्सर झालेला एक रुग्ण आहेत, त्यांचा अनुभव आणि त्यांच्या नातेवाईकांचा अनुभव, त्याचबरोबर त्यांच्या रिपोर्टचाही आढावा आता आपण घेणार आहोत. नम्रता चव्हाण, वय 20 वर्ष, राहणार रत्नागिरी, यांना जून 2017 मध्ये सतत सर्दी, शिंका येणे, ताप येणे असे त्रास होत होते. त्यांनी त्यांच्या स्थानिक डॉक्टरांकडे उपचार घेतले, परंतु काहीच फरक पडला नाही. त्यांना वारंवार ताप, खोकला, सर्दी येणे, उठता व बसता येईना असे त्रास सुरू झाले. त्याच वेळी त्यांना सतत अंगावर सूज येणे, अंगावर रक्ताच्या गाठी उठून त्यातून पू येणे असे त्रास होऊ लागले. पहिल्यांदा मला शिंका यायचा, खोकला यायचा आणि अंगावर सूज वगैरे यायची आणि त्याच्यानंतर ताप आला. तो ह्याचा निमोनियाचा ताप होता. नंतर रत्नागिरीला मला परकारमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्याच दिवशी रात्री त्या डॉक्टरने सांगितलं की तुम्ही कोल्हापूरला तुमच्या मुलीला हलवा. त्यानंतर त्यांनी कोल्हापूरमधील नामांकित मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखविले. त्यावेळी त्यांचा HB व प्लेटलेट्स खूप कमी झाल्या होत्या, म्हणून त्यांना ॲडमिट करून उपचार सुरू केले. उपचारादरम्यान तेथील तज्ज्ञांनी बोन मॅरो रिपोर्टनुसार ॲक्यूट ल्युकेमिया प्रोबॅबली मायलीड म्हणजेच रक्ताचा कॅन्सर झाल्याचे निदान केले. आणि ॲडमिट केल्यानंतर सर्व काय रिपोर्ट वगैरे काढलं आणि बोन मॅरो म्हणून टेस्ट केली त्या हाडाची. ते हाड चेक करून त्यांनी सांगितलं की ह्या मुलीला रक्तामध्ये ब्लड कॅन्सर झालेला आहे, रक्ताचा कॅन्सर झालेला आहे, तर ती वाचू शकत नाही. त्यावेळी माझ्या पांढऱ्या पेशी खूप कमी झाल्या होत्या. त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही 2-3 दिवस ट्रीटमेंट घेत होतो. रक्ताच्या बाटल्याही चढवल्या होत्या, पण त्याचा काही परिणाम पडला नाही. त्यांचा ब्लास्ट सेल 85 इतक्या प्रमाणात वाढला होता. त्यांना 4-5 वेळा रक्त चढवण्यात आले, परंतु त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नव्हती. तज्ज्ञांनी त्यांच्या नातेवाईकांना त्यांची जगण्याची शाश्वती नसल्याचे सांगितले. मॉडर्न होमिओपॅथीची त्यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी 21 जून 2017 रोजी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. जून 2017 आम्हाला मॉडर्न होमिओपॅथी डॉक्टर विजयकुमार माने यांची माहिती मिळाली. आम्ही 21 जूनला ट्रीटमेंट चालू केली. त्यांच्या अंगावरील सूज कमी झाली, अंगावर गाठी उठून पू येणे बंद झाले, वारंवार ताप येणे बंद झाले. ऑगस्ट 2017च्या रिपोर्टनुसार त्यांचा HB 3.5 वरून 9.2 वाढला, तर त्यांच्या प्लेटलेट्स 10,000 वरून 2,86,000 इतक्या प्रमाणात वाढल्या. माझा ब्लड कॅन्सर हा आजार पूर्णपणे बरा झाला आहे. तो मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने यांच्यामुळे हे झाले. जर असा आजार कोणाला होत असेल तर त्या डॉक्टर विजयकुमार मानेंचा सल्ला जरूर घ्यावा. माझ्या मुलीला आज नवीन जन्म भेटला असा मी विजयकुमार होमिओपॅथी डॉक्टर विजयकुमार माने यांच्या आशीर्वादाने आज माझी मुलगी चालती बोलती झाली. कुमारी नम्रता यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर आत्ताच आपण पाहिलं कशाप्रकारे ही संपूर्ण केस होती, कशाप्रकारे रक्ताचा कॅन्सर जो झालेला होता, परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर हा रुग्ण कशाप्रकारे आता आयुष्य जगतोय, ही संपूर्ण केस कशी हँडल केली गेलेली आहे ते आपण सरांकडनं जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा.
सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण रक्ताचा कॅन्सर याविषयी मार्गदर्शन करून घेतोय. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं की कशा प्रकारे हे रुग्ण होते आणि त्यांचा जो आजार आहे, रक्ताचा कॅन्सर आहे, त्याविषयी संपूर्ण केस होती. तर कशा प्रकारे आपण ही मॉडर्न होमिओपॅथीच्या द्वारे बरी केलेली केस आहे? आपण बघितलं की ब्लड कॅन्सर जो आहे, जो अॅक्यूट ल्युकेमिया म्हटला जातो, हा दोन प्रकारामध्ये विभाजित केला गेलेला आहे. एक अॅक्यूट मायलोब्लास्टिक ल्युकेमिया आणि अॅक्यूट लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया. लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया हा बोन ज्यामध्ये अफेक्ट होतात आणि ब्लड सेल्स अफेक्ट होतात, हे अॅक्यूट लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया म्हणायचं त्याला. अॅक्यूट मायलोब्लास्टिक ल्युकेमियामध्ये सुद्धा जे ब्लड आहे, ब्लड अफेक्ट झाल्यामुळं WBCचं प्रमाण काही वेळेला वाढतं, काही वेळेला कमी होतं आणि प्लेटलेट ड्रास्टिकली कमी होतात आणि हिमोग्लोबिन फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. या रुग्णाला रिपीटेडली ट्रान्सफ्युजनची गरज असते. सारखं ब्लड द्यायला लागतं, कारण ब्लड त्यामध्ये झपाट्याने कमी व्हायला लागतं. जे नॉर्मल ब्लड सेल जे आहेत त्याचं रूपांतर हे इमॅच्युअर ब्लड सेल्समध्ये आणि कॅन्सरस ब्लड सेलमध्ये होतं, ज्याला ब्लास्ट सेल असं म्हटलं जातं. हे आपण त्याचा थोडक्यात गोषवारा आपण घेतला. आपल्याकडे जी ही केस आलेली होती, ही मुलगी साधारणपणे 22 वर्ष वयाची मुलगी आहे. ही हिला सुरुवातीला पोटाला सूज आली, अंगावर लाल चट्टे डाग पडायला लागले, छातीत आणि पाठीत वेदना व्हायला लागल्या, सारखी सर्दी, खोकला, शिंका आणि दम लागायला लागलं, उलट्या व्हायला लागल्या आणि सुरुवातीला हिला न्यूमोनिया असं डायग्नोसिस झालं आणि ताप. त्यानंतर तिला अंगातून काही ठिकाणून गाठी व्हायला लागल्या आणि त्या गाठीतून पू यायला लागला. यासाठी तिला लोकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. लोकल हॉस्पिटलच्या लोकांना लक्षात आलं की CBC-मध्ये याचा प्रॉब्लेम आहे आणि हे इट गोज टुवर्ड्स ल्युकेमिया. त्यामुळे त्यांनी कोल्हापूरमध्ये रेफर केलं. कोल्हापूरमध्ये एका हॉस्पिटलमध्ये त्यांनी तिचा बोन मॅरो केला आणि बोन मॅरोमध्ये अॅक्यूट मायलोब्लास्टिक ल्युकेमिया असं तिचं, मोनोब्लास्टिक सब टाईप असं तिचं डायग्नोसिस झालं. डायग्नोसिस झाल्यानंतर तिला वारंवार रिपीटेडली रक्त द्यावं लागलं. हिमोग्लोबिन खूप खाली आलेलं 5.4, प्लेटलेट या 10,000 पर्यंत खाली आलेल्या होत्या आणि TLC टोटल लिकोसाइट काउंट हा 200 होता. साधारणपणे 13 जून 17 आपण त्याची ट्रीटमेंट मॉडर्न होमिओपॅथीमध्ये चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच इम्प्रूव्हमेंट व्हायला लागली. ट्रान्सफ्युजनचं प्रमाण कमी झालं. फक्त 2 वेळेला जूनमध्ये तिला ट्रान्सफ्युजन करायला लागलं. तिला उलट्या वगैरे व्हायचं हे प्रमाण कमी आलं. न्यूमोनिया पूर्णपणानं गेला. ताप येणं, सर्दी खोकला होणं हे कमी आलं. छातीत पाठीतल्या वेदना ह्या पहिल्या महिन्यामध्येच कमी आल्या. दुसऱ्या महिन्यामध्ये पासून तिला ट्रान्सफ्युजन द्यायला लागलेलं नाही. आणि जो आत्ताचा रिपोर्ट आहे, आत्ताच्या रिपोर्टमध्ये तिच्या सोनोग्राफीमध्ये जो वाढलेला स्प्लीनचा आकार होता तो नॉर्मल आलेला आहे. हिमोग्लोबिन तिचं 9.2 आहे. TLC टोटल लिकोसाइट काउंट हा 16,000 आहे, जो नॉर्मल आहे आणि प्लेटलेट काउंट 2,46,000 आहे. तर इतक्या झपाट्यानं ही इम्प्रूव्हमेंट ह्या पेशंटमध्ये दिसून आलेली आहे. गेल्या महिन्यात आणि त्याच्या आधीच्या महिन्यात फक्त तिला ट्रान्सफ्युजन करायला लागलं. गेल्या महिन्यामध्ये तिला ट्रान्सफ्युजन करायला लागलेलं नाही. म्हणजे आणि आता पेशंट नॉर्मल आहे. पेशंट स्वतः दाखवायला आलेली होती आपल्याकडं, जी आधी 2 महिने येऊ शकली होती. म्हणजे एवढ्या झपाट्यानं आपल्या औषधानंतर कुठल्याही प्रकारची ॲलोपॅथिक ट्रीटमेंट न घेता त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसून आली आणि तिचे सगळे रिपोर्ट आपल्याला नॉर्मल दिसतात. डॉक्टर, पुढे जाऊन मला विचारायचं आहे की जसं आता आपण म्हटलं की ॲलोपॅथीमध्ये उपचार पद्धती, आता कॅन्सर म्हटल्यानंतर ॲलोपॅथीमध्ये खूप लिमिटेड उपचार पद्धती अवेलेबल आहेत. म्हणजे रेडिएशन झालं किंवा किमोथेरपी झालं, यासारख्या अत्यंत वेदनादायी ज्या उपचार पद्धती आहेत त्या अवेलेबल आहेत आणि त्यानंतर सुद्धा त्याचा सक्सेस रेट जो आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्हच आहे. तर मग या 2 उपचार पद्धतीमध्ये म्हणजे मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती आणि ह्याच्यामध्ये मग काय नेमका फरक आहे तो आपल्याला
आपल्याला दिसून येऊ शकतो? आता ॲक्यूट लिकेमियामध्ये बऱ्याच वेळेला ब्लड ट्रान्सफ्युजन द्यायला लागतं. आता आपलं चालू केल्यावर पण सुरुवातीला जर खूप कमी असेल, जसं या केसमध्ये तिला 2 वेळेला गरज लागली, पहिल्या महिन्यामध्ये आणि दुसऱ्या महिन्यामध्ये, तसं आपले उपचार चालू केल्यानंतर ते ब्लड सेल्स तयार व्हायला लागतात आणि जे ब्लास्ट सेल आहेत, कॅन्सर सेल जे आहेत, त्याचं प्रमाण हे झपाट्याने कमी व्हायला लागतंय. ओके. त्याचं प्रमाण जसं कमी होईल तसं जे नॉर्मल सेल्स आहेत, RBCs आणि WBC हे वाढायला लागतात आणि प्लेटलेट काउंट जो खूप कमी झाला सुरू तो वाढायला लागतो. त्यामुळे ट्रान्सफ्युजनचं प्रमाणही कमी होतं. कन्व्हेन्शन उपचार पद्धतीमध्ये ट्रान्सफ्युजन करून त्याला केमोथेरपी किंवा काही वेळेला रेडिएशन द्यावं लागतं. बरोबर. आपल्या उपचार पद्धतीमध्ये ते काही करायला लागत नाही. त्यामुळे उपचार हे वेदनादायक नाही आहेत. पेशंट घरी राहून आपली औषधं खाऊ शकतो. त्यामुळे आनंददायक उपचार आहेत. त्याच्या अॅटमॉस्फिअर म्हणजे त्याच्या नातेवाईकांमध्येच राहू शकतो. फक्त जर या ॲक्यूट लिकेमियामध्ये जर ट्रान्सफ्युजनची गरज भासली तर हॉस्पिटलायझेशन करायची गरज भासते, अन्यथा हॉस्पिटलायझेशन करायला लागत नाही. आणि इतक्या झपाट्याने म्हणजे अनेक केसेस आमच्याकडे ॲक्यूट लिकेमियाच्या आहेत. एक तर ह्या लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया किंवा मायलोब्लास्टिक ल्युकेमियाच्या, तर दोन्ही प्रकारामध्ये खूप चांगले रिझल्ट आहेत. म्हणजे लहान मुलांमध्ये पण तेवढे चांगले रिझल्ट आहेत, मोठ्या माणसांमध्ये पण चांगले रिझल्ट आहेत. काही दिवसापूर्वी आपल्याकडे एक 1.5 महिन्याचा मुलगा पेशंट आलेला होता, अंडर ट्रीटमेंट आहे. तर त्याला एका केमोथेरपीनंतर पेशंट सिरियस झाल्यानंतर मुंबईमधल्या नामांकित हॉस्पिटलने ट्रीटमेंट नाकारली. ओके. सांगितलं की आता काही होत नाही, आमच्याकडे येऊ नका. आमच्याकडे आल्यानंतर आम्ही उपचार चालू केले. जर ट्रान्सफ्युजन करायला लागलं तर मी त्याला एका हॉस्पिटलची टायअप करून दिला की बाबा तू तिथे ट्रान्सफ्युजन कर. विशेष म्हणजे आपलं औषध चालू केल्यानंतर पहिल्या 15 दिवसामध्ये सुद्धा त्याला ट्रान्सफ्युजन करायला लागलेलं नाही आणि आज त्याचे सगळे ब्लड रिपोर्ट नॉर्मल आहेत 5-6 महिन्यांमध्ये. म्हणजे असं सुद्धा होऊ शकतं की कदाचित आपले औषध चालू केल्यानंतर ऐकायला थोडंसं चमत्कारिक वाटते ते, पण हे सत्य आहे. आपल्याकडे अनेक पेशंट आणि त्या स्टॅटिकल डाटा आहे की असं सुद्धा होऊ शकतं की हॉस्पिटलायझेशनची गरज किंवा ट्रान्सफ्युजनची गरज सुद्धा लागणार नाही, असं सुद्धा काही केसेसमध्ये होऊ शकतं. नक्कीच. सर, जाता आता मला तुम्हाला विचारायचं आहे की आता ल्युकेमियाबद्दल किंवा ब्लड कॅन्सरबद्दल आपण बोलत असताना आहाराची एक काही विशेष काळजी घ्यावी लागत असेल तर ती, आणि एक सल्ला म्हणून काय सांगाल? आहाराची काळजी म्हणजे रक्तवाढीचे जे घटक आहेत, ज्या ज्या गोष्टींमधून रक्तवाढीसाठी मदत होईल त्या गोष्टी म्हणजे हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या ह्या गोष्टी खायला पाहिजेत. सल्ला म्हणून मला असं सांगता येईल की पेन किलर्स आणि अँटीबायोटिक्स ह्याच्यापासून लांब राहायला, स्पेशली लहान मुलांनी लांब राहायला पाहिजे. ॲडल्टली सुद्धा पेन किलरचं अतिसेवन हे धोकादायक आहे, त्याच्यापासून लांब राहायला पाहिजे. आता जर हे अननोन कारणामुळे जर जेनेटिक फॅक्टरमुळे असेल तर ते आपण प्रिव्हेंट नाही करू शकणार. पण मी असं आग्रहानं सांगेन लोकांना की ब्लड कॅन्सर हा खूप म्हणजे जीवावरचा धोका असणारा आजार मानला जातो की पेशंट होताचा नव्हता लगेच व्हायला वेळ लागत नाही, असा आजार आहे ज्याचा सक्सेस रेट आणि सर्वायवल रेट खूप कमी आहे. अशा याच्यामध्ये रुग्णांनी खचून जाऊ नये अशी माझी त्यांना प्रेमाचा सल्ला राहील आणि त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीकडे अप्रोच व्हावं. आमचे रिझल्ट असे आहेत आणि वेळोवेळी आपण अजून ह्याच्यावर कार्यक्रम घेऊ आणि ल्युकेमियामध्ये आपण कशा प्रकारे सक्सेसफुली आपण आज ट्रीट करतो आणि ते बरं करायच्या दिशेने प्रयत्न करतो हे लोकांना कळेलच आणि आपण निश्चित करू असं मला वाटतं. तुम्ही म्हणालात तसं की या ल्युकेमियामध्ये लोकांनी खचून न जाता योग्य वेळेला जर का मॉडर्न होमिओपॅथीकडे ते आले आणि उपचार पद्धती घेतली तर आत्ता जसं आपण बघितलं ते या पेशंटचं तसं इतरही जे पेशंट्स आहेत त्यांना खूप चांगला अनुभव नक्की येऊ शकतो. सर, या विषयावरती तुम्ही आज एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. या विषयाचा आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आत्ता मी इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.